सध्याच्या संगणकीय युगात ई कॉमर्सला प्रचंड मागणी आहे. घरबसल्या कॉम्प्युटर किंवा मोबाईलवरून आपल्याला हवी ती वस्तू घरपोच तीही सवलतीच्या दरात उपलब्ध होत असल्याने ऑनलाईन शॉपिंग संकेतस्थळाचा मोठ्या प्रमाणात वापर होत आहे. सणासुदीच्या दिवसात अशा संकेतस्थळावरून दिल्या जाणाऱ्या आकर्षक सवलती आणि भेटवस्तू यामुळे तेथे ग्राहकांच्या आभासी रांगाच लागलेल्या असतात. साहजिकच ऑनलाईन शॉपिंग देखील डोळसपणे करणे आवश्यक आहे. अशीच एक फसवणुकीची घटना घडली मूळ शहरातील एका युवकासोबत. मूळ शहरात राहणाऱ्या एका युवकाची ऑनलाईन फसवणूक झाल्याची घटना नागपुरात घडली आहे. त्या युवकाचे नाव राहुल वाढई असे असून सध्या तो नोकरीसाठी नागपूरला राहायला आहे. यांनी अमरावती राहणाऱ्या आपल्या पत्नीसाठी 27 जूनला MI अँड्रॉइड अप्लिकेशनमधून MI मोबाईल बुक केला. पण 2 जुलैला जेव्हा मोबाईल त्यांच्या पत्नीच्या पत्त्यावर आला तेव्हा त्यामधून निव्वळ मोबाईलऐवजी आंघोळीची साबण निघाल्याने ग्राहकांची फसवणूक झाल्याची घटना समोर आली आहे. अशा घटनेमुळे आता ऑनलाईन वस्तू विकत घेताना काळजी घ्यावी लागणार आहे. प्रॉपर राहणार मूळ चंद्रपूर डिस्ट्रिक्ट आणि सध्या मी नागपूरला जॉब करत आहे इथे ॲज अ थर्ड पार्टी इन ग्लोबल लॉजिकला. 27 जून 2019 मी रेडमी नोट 7 प्रो मोबाईल ऑर्डर केला होता. हा अँड्रॉइड अप्लिकेशन MI स्टोअरमधून ऑर्डर केलेला होता आणि त्याची एक्सपेक्टेड डिलिव्हरी होती 1 जुलै 2019. पण तो काही कारणास्तव डिले होऊन 2 जुलै 2019 जवळपास 4:45 दरम्यान तो पोचला. आणि तो मोबाईल मी ऑर्डर केला होता माझ्या वाईफला गिफ्ट देण्यासाठी अमरावतीला. पण ज्यावेळेस तो मोबाईल अनबॉक्सिंग करण्यात आला आणि त्याचा व्हिडिओ घेतला नाही अनबॉक्सिंगचा, पण तो ज्यावेळेस पार्सल ओपन करण्यात आला त्यावेळेस त्यामध्ये साबूनचे काही तुकडे सापडले. आणि अशा प्रकारे ह्या MI आमच्यासोबत हा फ्रॉड केलेला आहे. कृपया मी सगळ्यांना सांगू इच्छितो की ज्यावेळेस पण तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करता त्यावेळेस तुम्ही अनबॉक्सिंगचा व्हिडिओ जरूर घ्या, त्यामुळे आपल्याजवळ हा एक प्रूफ असतो.